नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत। आज आपण सुका बोंबील मसाला कसा बनवायचा ते बघतोय। अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये आपण हे बनवणार आहोत। तर त्यासाठी मी इथे बोंबील घेतले आहेत। तर हे आता आपण साफ करून घ्यायचे। तर ह्याचे जे पर आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत। तर हे हाताने व्यवस्थित निघत नसतील तर कात्रीच्या सहाय्याने हे आपण काढून घेऊ। आणि त्याच सोबत तोंडाकडे हा भाग काळा असतो तो देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे। तो जर नाही काढला तर बोंबील मसाला आपला कडू लागण्याची शक्यता असते। त्यामुळे हा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे। आणि याचे आपल्याला 1.5 ते 2 इंचावर तुकडे करायचे आहेत। शक्यतो छोटेच तुकडे आपल्याला करायचे आहेत। ते खाताना देखील व्यवस्थित खाता येतात। तर इथे सर्व पीसेस मी करून घेतलेले आहेत। तर हे पीसेस आधी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। तर त्यासाठी मी इथे एक कढई घेते, गरम करायला ठेवलेली आहे। तर मध्यम आचेवरच हे पीसेस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। आता यामध्ये तेल घालायचं आहे। याला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे। तर जवळपास 4 ते 5 मिनिटांनंतर इथे आपण शक्यतो हे तांबूस रंगावर हे आपले भाजून झालेले आहेत। तर हे आपण एका भांड्यात काढून घेऊ। आणि आता आपल्याला हे बोंबील धुवून घ्यायचे आहेत। तर त्यासाठी मी इथे कोमट पाणी करून हे बोंबील हाताने चोळून स्वच्छ धुवून घेतलेत। बोंबील भाजून घेतल्यामुळे त्याचा वास थोडा कमी होतो। तर आता आपण बनवायला सुरुवात करू। तर त्याच कढईमध्ये आपण घेऊया 2 मोठे चमचे तेल। आणि तेल छान गरम झाले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे। तर 2 मोठे कांदे इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे। तर हा कांदा आपल्याला छान तांबूस रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। तर इथे आपल्याला कांदा थोडासा जास्तच वापरायचा आहे। तर जवळपास 4 ते 5 मिनिटात हा कांदा इथे आपला छान परतून झालेला आहे। तर इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं मी किसून घेतलेला आहे। तुम्ही हवं तर आलं लसणाची पेस्ट देखील वापरू शकता। तर हे देखील आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचं आहे। तर इथे आपलं आलं आणि लसूण छान परतून झालेला आहे। तर आता आपण यामध्ये घालूया पाव चमचा हळद, 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर। मी इथे थोडंसं झणझणीत करणार आहे। तुम्ही हवं तर लाल मिरचीची पावडर कमी करू शकता। त्यासोबत ह्यामध्ये घालूयात अर्धा चमचा गरम मसाला। आणि हे आपण तेलावर छान परतून घेऊयात। आता यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो घालून मिक्स करून घेऊ। आणि काही सेकंद परतल्यानंतर यामध्ये घालूयात बोंबील। आणि हे देखील छान आपल्याला या मसाल्यांमध्ये मिक्स करायचं आहे। तर जवळपास मी इथे 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं। तर गरम पाणी यामध्ये आपण घालणार आहोत। कोणत्याही भाजीला शक्यतो गरम पाण्याचाच वापर करावा। यामध्ये आता घालूया चवीनुसार मीठ। आणि आता याला आपण मिक्स करून घेऊ। आता यामध्ये 2 ते 3 कोकम घालून मिक्स करून घेऊ। आणि आता आपल्याला हे झाकण ठेवून शिजवून द्यायचं आहे। तर जवळपास 7 ते 8 मिनिटांनंतर हे आपण उघडून बघूयात। आणि इथे आपला मस्त बोंबील मसाला तयार झालेला आहे। तर इथे आपले बोंबील देखील छान शिजलेले आहेत। आता आपण यावर घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याला मिक्स करूया। याला आपण एका सर्विंग डिश मध्ये काढून घेऊ। तर झटपट होणारा कमी साहित्यात बोंबील मसाला तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा। खूप चविष्ट बनते। तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। शेजारील घंटीचं बटन नक्की प्रेस करा। त्यामुळे मी अपलोड केलेल्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल। पुन्हा लवकरच भेटू असेच एखाद्या नवीन रेसिपीसोबत।